बाबा, हं? आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं? हं. गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. मागील टर्ममध्ये मतदारसंघातील अनेक विकास कामे मार्गी लावण्याचा मी प्रयत्न केला, मात्र सत्तेत असलेल्या भाजपनं ती अडवण्याचं काम केलं, असा आरोप ठाकरे शिवसेनेच्या लोरे जिल्हा परिषदेच्या उमेदवार दिव्या पाचकुडे यांनी केला आहे. काय म्हणाल्या पाचकुडे, पाहूयात. पंचायत समिती सांभाळे दोघांचं 64 लक्षात ठेवा. मशाल मशाल मशाल. सर्वप्रथम मी धन्यवाद देते की माझ्या पक्षाकडून मला उमेदवारी अर्ज दुसऱ्यांदा सादर केली. त्याच्यासाठी मी सर्व कार्यकर्त्यांचं आभारी आहे. त्यांच्या मागणीनुसार मला प्रतिसाद मिळाला आणि त्याच्यानुसार मी काम चालू केले. आता दुसऱ्यांदा उमेदवारी मिळाली म्हणजे मी तिथे अनुभवी आहे किंवा हे सगळं परफेक्ट आहे अशाबद्दल मी काही बोलत नाही. कारण 17 ते 22 हा टर्म जो होता तो 17 ते 19 पर्यंत आम्हाला शिकण्यासाठी, 17 ते 18 पर्यंत आम्हाला झेडपीचं सगळं नॉलेज येईपर्यंत पिरियड गेला. त्याच्यानंतर 19च्या दीड वर्षामध्ये आम्ही जो काही आम्हाला स्वनिधी मिळाला किंवा जे काही फंड मिळाले तो पुरेपूर आम्ही 12 गावातनं डिवाइड करून देण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सर्वच लोकांना माहिती आहे की कोरोनाचा पिरियड आला. तर त्या कोरोनाच्या पिरियडमध्ये मी स्वतः उद्ध्वस्त झाले. माझा घर कुटुंब स्वतः पणाला लावलेलं होतं. तरी सुद्धा माझा नवरा तिथे कोरोनाच्या पिरियडमध्ये काम चालू असताना त्यांना वीरगती आली. त्याच्यानंतर सुद्धा मी तिथे थांबले नाहीत. मी लगेचच 6 महिन्यानंतर की माझा नाही बाबा मतदारसंघाचा मला निवडून आले आहे त्याच्यामुळे मला काम करण्याचा अनुभव आलेला होता. तरी सुद्धा मी तिथे थांबले नाही आणि त्याच्यानंतर मी काम चालू केलं. तर बघते तर बरेचसे समस्या मला जाणवल्या आणि त्याच्यानंतर मला जेव्हा अनुभव आला, आम्ही काम करण्यासाठी इच्छुक झालो, तर आमचा पिरियड तिथे 22 मध्ये संपला. त्याच्यानंतर 4 वर्ष प्रशासक म्हणून चालू होतं जिल्हा परिषदमध्ये. विरोधक म्हणण्यापेक्षा आता ते सगळेच सत्ताधारी तिथेच होते. भाजपची सत्ता असल्यामुळे त्यांना काय काम करायला कुठे अडचणच नव्हती. कारण त्यांच्याकडे सगळी सत्ता आहे, त्यांचे सरपंच, त्यांचे सगळे जिल्हा परिषद त्यांची होती. तर त्यांनी काम करायला पाहिजे होतं की आम्हाला विचारायचं त्यांनी. काम तर त्यांच्याकडूनच आम्हाला मिळत होतं ना. जिल्हा परिषद असल्यामुळे, अध्यक्ष असल्यामुळे तिथे अडवली जात होती कामं आम्हाला. विरोधकांची कामं तिथे अडवण्याची कामं ही भाजप सरकारने केलेली आहेत. आणि त्याच्यानंतर आम्ही सरकारवर दोष देत नाही, पण सांगण्याचा तात्पर्य एवढा आहे की लोकांचे आम्ही वैयक्तिक कामं, प्रश्न सोडवण्याचा पण आम्ही प्रयत्न केलेला आहे. लोकांच्या घराघरात पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या समस्या जाणून घेतलं. आता सुद्धा आम्ही मतदारसंघात फिरत असताना काही लोक आम्हाला प्रत्यक्षात येऊन सांगतात की तुम्ही मागील टर्म मध्ये जी आश्वासनं देत होतात त्याचा आम्ही आमचे जे तालुका प्रमुख होते त्यांच्यापर्यंत आम्ही ते म्हणजे सोडवण्याचा त्यांच्याकडे प्रयत्न चालू होता, परंतु ती कामं आमच्यापर्यंत आलीच नाहीत आणि त्याच्यामुळे आम्हाला काम करण्याची संधी कुठे मिळालीच नाही. आता जिथे आम्हाला इथे संधी मिळाली तर आम्ही असं स्वतःहून उतरलोय, झोकून देतोय की आम्हाला खरंच तळमळीने काम करायचंय. काही वैयक्तिक प्रश्न आहेत ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न नक्की करू. आता निवडून आल्यावरती जो रोजगारीचा विषय आहे तो एक भयंकर विषय आहे. लोकांना जिल्हा बँक म्हणा किंवा कुठल्या याच्या मार्फत, बचत गटांमार्फत जे लोकांना व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहन करत नाहीत, परंतु त्यांना लोन घेण्यासाठी खूप प्रयत्न चालू आहेत. तर ती हुकुमशाही आणि दांडगेशाही
रस्ते पाणी हे गटारे काय होतच राहतील, त्याच्यासाठी फंड असतोच. आणि त्याच्यानंतर जो विषय आहे, जो लोकांची संजय गांधीच्या पेन्शन बद्दल किंवा त्यांच्या ज्या अपंगांच्या पेन्शन असतात, त्यांच्या ज्या वैयक्तिक अडीअडचणी असतात, कोणाचं रेशन कार्ड असतं, त्यांच्यापर्यंत कोण पोचलेलंच नाही. त्यांच्यापर्यंत पोचण्यापेक्षा भाजप सरकारला किंवा आमच्या ज्या सत्ताधारी आहेत त्यांना काही वैयक्तिक प्रश्नांची जाणीवच नाही असं मी म्हणते. मतदारांना मला पुन्हा एकदा संधी मिळाली आहे, त्या संधीचं सोनं करण्यासाठी मी पुन्हा एकदा झोकून उतरली आहे. आता मला माझं मतदार राजा हाच माझा संसार आणि माझा हे सगळं माझं सर्वस्व आहे. त्याच्यासाठी मी स्वतःहून इथे मतदारसंघात प्रत्येकाच्या घरापर्यंत शेवटच्या घरापर्यंत जाण्याचा प्रयत्न करीन. आणि त्यांना मी एकच विनंती करते, मला पुनरुपी संधी मिळाली. आज 9 वर्षानंतर जिल्हा परिषद मध्ये लेडीज परत आरक्षणवरती मला संधी मिळाली आहे, तर मी राहिलेली कामं पूर्ण करण्यासाठी इथे उतरली आहे. तर मला तुम्ही संधी द्या.